विद्यार्थी मित्रांनो, आपण या अगोदरच्या पिरियडमध्ये जे 2 पॉईंट शेवटी घेतलेले होते पेज नंबर 30 वरचे डेमॉन्स्ट्रेशन ऑफ हेन्री लॉ आणि एक्सेप्शन्स टू हेन्री लॉ, हे दोन्ही पॉईंट आपल्या बोर्ड सिलेबसमधनं कमी केलेले आहेत. बोर्डाच्या परीक्षेला ह्याच्यावर प्रश्न विचारले जाणार नाहीत. त्यानंतर शेवटचे जे पॉईंट्स आहेत या चॅप्टरमधले पेज नंबर 42 वरचे पॉईंट नंबर 2.11.1 वॉन्ट ऑफ फॅक्टर हा पॉईंट, त्याच्यानंतर 2.11.2 मॉडिफिकेशन ऑफ एक्सप्रेशन्स ऑफ कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीज, त्याच्यानंतर 2.11.3 वॉन्ट ऑफ फॅक्टर अँड डिग्री ऑफ डिसोसिएशन, हे सुद्धा पॉईंट बोर्डाने सिलेबसमधनं कमी केलेले आहेत. त्याच्यानंतर पेज नंबर 43 वरचा प्रॉब्लेम नंबर 2.10, प्रॉब्लेम नंबर 2.11, प्रॉब्लेम नंबर 2.12 आणि पेज नंबर 44 वरचा प्रॉब्लेम नंबर 2.14 हा सुद्धा पार्ट सिलेबसमधनं बोर्डाने कमी केलेला आहे. हा मात्र प्रॉब्लेम नंबर 2.13 मात्र आपल्याला सिलेबसमध्ये आहे, तो आपण घेऊयात शेवटी नंतर. त्याच्यानंतरचा जो आज पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला तो पॉईंट आहे वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन्स ऑफ लिक्विड्स इन लिक्विड्स. वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन्स ऑफ लिक्विड्स इन लिक्विड्स पॉईंट नंबर 2.5 पेज नंबर 31 वर तो पॉईंट आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला कन्सिडर अ बायनरी सोल्युशन. बायनरी सोल्युशन म्हणजे सोल्यूट आणि सॉल्व्हंटपासनं तयार, एक सोल्यूट आणि एक सॉल्व्हंटपासनं बनणारं सोल्युशन, म्हणजे ज्या सोल्युशनमध्ये दोनच कंपोनंट्स आहेत त्याला म्हणतो आपण बायनरी सोल्युशन ऑफ 2 होलाटाईल लिक्विड्स. दोन्हीही कंपोनंट्स जे आहेत हे याच्यामधले होलाटाईल्स आहेत आणि लिक्विड्स आहेत, A1 अँड A2. फिन सोल्युशन प्लेस्ड इन क्लोज्ड कंटेनर बोथ लिक्विड्स वेपराइज. जेव्हा आपण क्लोज कंटेनरमध्ये हे दोन्ही लिक्विड्स ठेवतो तेव्हा ते वेपराइज होतात, म्हणजे वेपर स्टेटमध्ये कन्वर्ट होतात. अँड ॲन इक्विलिब्रियम इज एस्टॅब्लिश्ड बिटवीन देअर वेपर फेज अँड लिक्विड फेज. त्यांची जी वेपर फेज आहे आणि सुरुवातीची त्यांची फेज जी आहे लिक्विड फेज, म्हणजे इनिशियल फेज आणि फायनल फेज, यांच्यामध्ये इक्विलिब्रियम ही कंडिशन त्या ठिकाणी एस्टॅब्लिश होते. द पार्शियल प्रेशर्स ऑफ द कंपोनंट्स आर रिलेटेड टू देअर मोल फ्रॅक्शन्स. त्या कंपोनंट्सचे जे काही स्वतःचे प्रेशर आहेत, पार्शियल प्रेशर इट इज नॉट द टोटल प्रेशर ऑफ द सोल्युशन. दीज आर द प्रेशर्स ऑफ कंपोनंट्स ऑफ सोल्युशन. दे आर रिलेटेड टू देअर मोल फ्रॅक्शन. हे कशाशी रिलेटेड असतात? त्या कंपोनंट्सच्या मोल फ्रॅक्शनशी रिलेटेड असतात इन द सोल्युशन. धिस रिलेशनशिप इज गिवन बाय द रोल्स लॉ. हे रिलेशनशिप आपल्याला दिलेले एका सायंटिस्टने, ज्याचं नाव आहे रोल्स लॉ. त्याच्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला व्हॉट इज द मिनिंग ऑफ रोल्स लॉ. त्याच्या अगोदर आपण हा मोल फ्रॅक्शन जे आहे, मोल फ्रॅक्शन हा जो कन्सेप्ट आहे तुम्हाला 11वीला ॲनालिटिकल चॅप्टरमध्ये हा मोल फ्रॅक्शन हा कन्सेप्ट गेलेला आहे. तर मोल फ्रॅक्शन आपण एखाद्या कंपोनंट्सचं कसं काढतात ते आपण पाहूयात. मोल फ्रॅक्शन इट इज डिनोटेड बाय द सिम्बॉल X. समजा त्या सोल्युशनमध्ये 2 कंपोनंट्स आहेत. एक आहे सोल्यूट, ज्याचं आपण मोल फ्रॅक्शन घेऊयात X2, आणि सॉल्व्हंटचं मोल फ्रॅक्शन हे नेहमी घेतात X1. हे त्यांचे मोल फ्रॅक्शन्स आहेत आणि हे मोल फ्रॅक्शन्स आपण कॅल्क्युलेट करतो त्यांच्या नंबर ऑफ मोल्सवरनं. N2 दिस इज द नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट, आणि सॉल्व्हंटचं नंबर ऑफ मोल्स घेऊयात आपण N1. आता यांचे मोल फ्रॅक्शन कसे कॅल्क्युलेट करायचे? समजा आपण सोल्यूटचं मोल फ्रॅक्शन कॅल्क्युलेट करणार X2, त्याचे नंबर ऑफ मोल्स घ्यायचे म्हणजे N2 डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ मोल्स प्रेझेंट इन दॅट सोल्युशन, त्यांची बेरीज घ्यायची N1 प्लस N2. ज्याचं मोल फ्रॅक्शन काढायचे त्याचे नंबर ऑफ मोल्स आणि टोटल कंपोनंट्सचे नंबर ऑफ मोल्स, ह्या दोघांचा जेव्हा आपण रेशो घेतो तेव्हा त्याला म्हणायचं मोल फ्रॅक्शन. समजा आपल्याला सॉल्व्हंटचं आपल्याला मोल फ्रॅक्शन काढायचे म्हणजे X1, तर त्याचे नंबर ऑफ मोल्स म्हणजे N1 डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ मोल्स प्रेझेंट इन द सोल्युशन मीन्स N1 प्लस N2. आणि आणखीन एक आपल्याला माहिती पाहिजे, X1 आणि X2 म्हणजे नंबर ऑफ मोल्सची जी बेरीज आहे त्या कंपोनंट्सची ही नेहमी युनिटी असते, म्हणजे 1 असते. किती असो त्यामध्ये नंबर ऑफ कंपोनंट्स किती असतील, समजा हे बायनरी सोल्युशन आहे, समजा टर्नरी सोल्युशन असेल आणि मोल फ्रॅक्शन्स घेऊत आपण X1 प्लस X2 प्लस X3. टर्नरी सोल्युशन म्हणजे त्या सोल्युशनमध्ये
कंपोनंट्सची संख्या 3 असेल, त्यापैकी एक सॉल्वंट असेल आणि 2 सोल्यूट असतील, तर त्यांच्यासुद्धा नंबर ऑफ मोल्सची बेरीज किती असते? मोल फ्रॅक्शन्सची बेरीज ही नेहमी युनिटी असते, म्हणजे 1 असते. हे आपल्याला माहिती पाहिजे, कारण हे जे इक्वेशन आहे x1 + x2 = 1 हे आपल्याला पुढे वेपर प्रेशर लोअरिंगमध्ये कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीमध्ये हे इक्वेशन आपल्याला उपयोगी पडणार आहे. त्याच्यानंतर घेऊयात आपण रोल्स लॉ म्हणजे काय. हा जो रोल्स लॉ आहे, रोल्स लॉ हा दोन्हीही कंपोनंट्स जेव्हा त्या सोल्युशनमधले होलाटाईल असतात, मेन म्हणजे त्याच्यातलं सोल्यूट जो आहे तो कसा आहे? होलाटाईल आहे. आणि नंतर आपण एक रोल्स लॉ घेणार आहोत ज्याच्यामध्ये सोल्युशनमध्ये हे नॉन होलाटाईल सोल्यूटसाठी रोल्स लॉ असेल. हा रोल्स लॉ कशासाठी आहे? असं सोल्युशन ज्याच्यामध्ये सोल्यूट हा कसा आहे? होलाटाईल. दोन्ही कंपोनंट्स ह्या सोल्युशनमधले हे होलाटाईल कंपोनंट्स आहेत आणि लिक्विड्स आहेत. त्याचं स्टेटमेंट अशा प्रकारे आहे. द पार्शियल व्हेपर प्रेशर ऑफ होलाटाईल कंपोनंट ऑफ अ सोल्युशन is equal to the vapor pressure of the pure component multiplied by its mole fraction in the solution. परत एकदा घेऊयात आपण स्टेटमेंट. द पार्शियल व्हेपर प्रेशर ऑफ होलाटाईल कंपोनंट ऑफ अ सोल्युशन इज इक्वल टू द वेपर प्रेशर ऑफ द प्युअर कंपोनंट मल्टिप्लाइड बाय इट्स मोल फ्रॅक्शन इन द सोल्युशन. त्याच्यानंतर त्याचं एक्सप्लेनेशन घेऊयात आपण. व्हॉट इज द एक्सप्लेनेशन ऑफ दिस स्टेटमेंट? कन्सिडर अ बायनरी सोल्युशन ऑफ 2 होलाटाईल लिक्विड्स. दोन्ही कंपोनंट होलाटाईल लिक्विड्स आहेत. दे आर रिप्रेझेंटेड बाय द सिम्बॉल्स A1 अँड A2. लेट P1 अँड P2 आर देअर पार्शियल व्हेपर प्रेशर्स अँड x1 अँड x2 आर देअर मोल फ्रॅक्शन्स in the solution. Then according to the Raoult's law we can write P1 means partial pressure of component A1 is equal to P01 into x1 and P2 is equal to P02 into x2. This is equation number 1. Here P01 and P02 they are the vapor pressures of pure liquids A1 and A2 respectively. This is the product vapor pressure and mole fraction. This product gives the P1 and P02 into x2. This product gives the partial vapor pressure P2. Then according to the Dalton's law of partial pressure, the total vapor pressure P above the solution is given by P means vapor pressure above the solution is equal to the sum of the partial pressures of the two components, that is P1 and P2. By putting the values of P1 and P2 from equation 1 we get P1 आणि P2 च्या किमती ठेवूयात आपण इक्वेशन 1 वरनं. ह्या इक्वेशन 1 वरनं किमती ठेवायच्या. P इक्वल टू P01 x1 plus P02 x2. This is equation number 2. But we know that x1 plus x2 equal to 1. आताच तुम्हाला मोल फ्रॅक्शनबद्दल सांगितले की मोल फ्रॅक्शन्सची जी बेरीज आहे ती नेहमी युनिटी असते, म्हणजे 1 असते. इथून x1ची किंमत काढूयात आपण. x1 इज इक्वल टू 1 मायनस x2. पुट दिस व्हॅल्यू इन इक्वेशन 2. वी गेट P इज इक्वल टू P01ला P01 असेल. x1ची किंमत ठेवूयात आपण. x1ची किंमत 1 मायनस x2 प्लस P02 x2. ह्या P01ने आपण हे कंसाला मल्टिप्लाय करून घेऊयात. P इज इक्वल टू P01 इंटू 1 P01 मायनस P01 इंटू x2 प्लस P02 x2. ह्या दोघांमधनं आपण कॉमन काढूयात x2 कॉमन निघाल्यानंतर कंसामध्ये राहील P इज इक्वल टू P02 मायनस P01. कंसाच्या बाहेर आपण x2 कॉमन काढलेलं प्लस P01. दिस इज द इक्वेशन नंबर 3. हिअर P01 अँड P02 दे आर द कॉन्स्टंट. व्हेन अ ग्राफ इज प्लॉटेड P व्हर्सेस x2 देन वी गेट अ स्ट्रेट लाईन ग्राफ ॲज शोन इन फिगर. फिगरमध्ये हा ग्राफ दाखवलेला आहे. तो ग्राफ आहे पेज नंबर 32 वर. हा ग्राफ पेज नंबर 32 वरचा हा ग्राफ पहा, ज्याच्यामध्ये आपण व्हेरिएशन ऑफ प्रेशर विथ मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट काढलेला आहे. हा ग्राफ आपल्याला दिसतो. हा जो ग्राफ आहे हा स्ट्रेट लाईन ग्राफ मिळतो आपल्याला. वेअर P टोटल इज इक्वल टू P1 प्लस P2. दिस इज फॉर आयडियल सोल्युशन. The figure also shows the plots of P1 versus x1 and P2 versus x2. We get a straight line graphs passing through the
ओरिजिन. पेज नंबर 32वर आपल्याला हे ग्राफ्स दिलेले आहेत. तिन्ही ग्राफ्स आहेत या ठिकाणी आपण पाहायचे. तिन्ही ग्राफ्स या ठिकाणी हा ग्राफ आहे P01 वर्सेस x2. दिस इज द स्ट्रेट लाईन ग्राफ. सेकंड ग्राफ आहे P1 वर्सेस x1 स्ट्रेट लाईन ग्राफ आणि P2 वर्सेस x2 स्ट्रेट लाईन ग्राफ. तर या ठिकाणी हा x2 आहे ह्या डायरेक्शनने म्हणजे फ्रॉम लेफ्ट टू राईट आहे आणि x1 जे आहे ते या डायरेक्शनने फ्रॉम राईट टू लेफ्ट. म्हणजे x1ची किंमत या ठिकाणी 0 असेल, या ठिकाणी x1ची किंमत 1 असेल. त्याच्यानंतर x2ची किंमत या ठिकाणी 0 असेल आणि या ठिकाणी x2ची किंमत 1 असेल. ह्याच्या किमती आहेत आपण ह्या इक्वेशन्समध्ये ठेवल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे पॉईंट्स दिलेले आहेत P=P01 ॲट x2=0 कसं येते, P=P02 ॲट x2=1 कसं येते, ह्याचं एक्सप्लेनेशन आपण घेऊयात. या ठिकाणी पहिला जो ग्राफ आहे फॉर P01 वर्सेस x2 स्ट्रेट लाईन ग्राफ आपल्याला मिळते. वेन x2=0 देन P=P01 दिलेला आहे. तर ह्या इक्वेशनमध्ये ठेवायच्या ह्या किमती P=P02 मायनस P01 x2 प्लस P01. या ठिकाणी x2ची किंमत जर आपण 0 ठेवली तर हे पूर्ण काय येईल 0 येईल. म्हणजेच P= काय येईल फक्त P01. आणि वेन x2=1 ठेवतो आपण देन P=P02 येईल. ह्या x2मध्ये 1 ठेवल्यानंतर ही x2ची किंमत आपण 1 ठेवली, 1ने ह्या मल्टिप्लाय करून घ्या. P02 मायनस P01 प्लस P01 प्लस P01 मायनस P01 कॅन्सल होईल. म्हणजेच P=P02 ही किंमत येईल. हे डायरेक्ट पुस्तकामध्ये दिलेले आहेत. ह्या इक्वेशनमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला ह्या किमती अशा प्रकारे मिळतात. सेकंड जो ग्राफ आहे तो दिलेला आहे P1 वर्सेस x1. हा सुद्धा स्ट्रेट लाईन ग्राफ आहे. वेन x1=0 ठेवूयात आपण P1= काय मिळेल आपल्याला 0. हे ठेवायचं आहे आपल्याला कोणत्या फॉर्म्युल्यामध्ये P1=P01 इंटू x1 ह्या फॉर्म्युल्यामध्ये. इथं या ठिकाणी आपल्याला x1ची किंमत जर 0 ठेवली आपण ते पूर्ण 0 मिळेल आपल्याला. म्हणजे P1=P01 इंटू 0. x1ची किंमत 0 ठेवली तर P1= काय मिळेल 0 मिळेल. म्हणून आपण इथं लिहिलेलं आहे व्हेन x1=0 P1=0 आणि व्हेन x1=1 P1= काय येईल P01. म्हणजे P1=P01 इंटू x1. x1ची किंमत काय ठेवायची 1. देअरफॉर P1=P01. अशाच किमती आपण या खालच्या इक्वेशनमध्ये ठेवू. त्याच्यामध्ये ग्राफ आहे P2 वर्सेस x2. हा पण स्ट्रेट लाईन ग्राफ आहे. आता इथं कशामध्ये किमती ठेवायच्यात या इक्वेशनमध्ये P2=P02 इंटू x2. x2ची किंमत 0 ठेवली तर P2ची किंमत आपल्याला 0 मिळेल आणि P2ची किंमत x2ची किंमत जर 1 ठेवली आपण तर P2ची किंमत काय मिळेल P02. हे पुस्तकामध्ये डायरेक्ट दिलेलं आहे तुम्हाला व्हेन x2=1 देन P=P01. ते आपण कसं मिळालं हे इक्वेशनमध्ये ठेवून कॅल्क्युलेशन केलेलं आहे. त्याच्यानंतरचा जो पॉईंट आहे तो आहे कंपोजिशन ऑफ वेपर फेज. लिक्विड फेजमधलं कंपोजिशन कसं आहे आपण आत्ता घेतलं आहे. लिक्विड फेजमधलं कंपोजिशनमध्ये आपल्याला इक्वेशन जे मिळाले ते इक्वेशन हे असेल लिक्विड फेजमध्ये P=P02 मायनस P01 इंटू x2 प्लस P01. हे इक्वेशन आहे लिक्विड फेजमधलं. तर कंपोजिशन वेपर फेजमधलं कसं मिळेल आपल्याला ते वेपर फेजमधलं कंपोजिशन घ्यायचं आहे आपल्याला. द कंपोजिशन ऑफ वेपर फेज इन इक्विलिब्रियम विथ सोल्युशन कॅन बी डिटरमाइंड बाय डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशर. डाल्टन्स लॉचा पार्शियल प्रेशर जे आहे त्याच्यावरून आपण कंपोजिशन काढणार आहोत वेपर फेजचं. लेट y1 अँड y2 आर द मोल फ्रॅक्शन्स ऑफ 2 कंपोनंट्स इन द वेपर. वेपर फेजमध्ये जेव्हा ते कंपोनंट असतील तेव्हा त्यांची मोल फ्रॅक्शन्स आपण घेणार y1 आणि y2. जेव्हा कंपोनंट्स लिक्विड कंडिशनमध्ये होते लिक्विड फेजमध्ये होते तेव्हा आपण त्यांचे मोल फ्रॅक्शन्स घेतले होते x1 आणि x2. आता हे कंपोनंट्स जे आहेत वेपर फेजमध्ये आहेत म्हणून त्यांचे मोल फ्रॅक्शन घेतलेत आपण वेगळे म्हणजेच y1 आणि y2. म्हणून आपल्याला काय मिळते डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशरनुसार आपल्याला इक्वेशन मिळतात P1=y1 इंटू P and P2=y2 into P, where P1 and P2 they are the partial vapor pressures of 2 components in vapor phase and P is the total vapor pressure. Means the partial vapor pressure of component 1 किंवा component A1 is equal to the product of vapor pressure of total vapor pressure of solution and its mole fraction.
देन 2 सोल्युशन्स आपल्याला घ्यायचे आहेत. सोल्युशन्सचे जे 2 टाईप आहेत, आयडियल्स अँड नॉन आयडियल सोल्युशन. आयडियल सोल्युशन्स म्हणजे काय आणि त्यांच्या काही प्रॉपर्टीज दिलेल्या आहेत, आपल्याला त्या पाहायच्या आहेत. आयडियल सोल्युशन्सची डेफिनेशन आहे, द सोल्युशन्स विच ओबे ऑल सोल्युशन लॉज. जसं आपण आयडियल गॅस कोणाला म्हणतो, जे गॅसेस हे सगळे गॅस लॉज ओबे करतात त्यांना आपण आयडियल गॅसेस म्हणतो. तसं असे सोल्युशन्स जे सगळे सोल्युशन लॉ ओबे करतात त्यांना आपण काय म्हणतो, आयडियल सोल्युशन्स. त्यांचे प्रॉपर्टीज म्हणा किंवा त्यांचे कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत. नंबर 1, दे ओबे रोल्स लॉ ओव्हर द एंटायर रेंज ऑफ कॉन्सन्ट्रेशन. हे जे सोल्युशन्स आहेत त्यांचं कॉन्सन्ट्रेशन एंटायर रेंज कॉन्सन्ट्रेशनवर ते रोल्स लॉ काय करतात, ओबे करतात. सेकंड आहे, वेन 2 कंपोनंट्स फॉर्मिंग अँड आयडियल सोल्युशन आर मिक्स्ड. जेव्हा 2 कंपोनंट्स हे आयडियल सोल्युशन तयार करत असतात, जर त्यांना आपण मिक्स केलं, देअर इज नो हीट इज इव्हॉल्ड ऑर ॲब्झॉर्ड. तेव्हा हीट ही ॲब्झॉर्ड होत नाही किंवा इव्हॉल्ड होत नाही. दस द एन्थाल्पी ऑफ मिक्सिंग इज 0. म्हणजेच डेल्टा मिक्सिंग एच, चेंज इन एन्थाल्पी. डेल्टा एचला काय म्हणतो आपण, चेंज इन एन्थाल्पी. इथं जेव्हा 2 सोल्युशन मिक्स करतो म्हणून इथं आले डेल्टा मिक्सिंग ऑफ एन्थाल्पी इज इक्वल टू 0. म्हणजे डेल्टा एच मिक्सिंग एन्थाल्पी ऑफ मिक्सिंग इज इक्वल टू 0. मीन्स देर इज नो चेंज इन एन्थाल्पी. थर्ड, वेन 2 components forming an ideal solutions are mixed, there is no change in their volume of the components. Means initial volume and final volume are same, therefore there is no change. Delta mix V is equal to 0. Final and initial volume are same, therefore there is no change in volume. Fourth property is in an ideal solution, solute solvent and solute मॉलिक्युलर इंटरॅक्शन आर कंपेरेबल. यांच्यामध्ये जे इंटरॅक्शन्स होतात सोल्युशन्स तयार करताना, सोल्यूट सॉल्वंट आणि सोल्यूट सॉल्वंटमधली, दे आर कंपेरेबल असतात. पाचवी प्रॉपर्टी आहे, द वेपर प्रेशर ऑफ आयडियल सोल्युशन ऑलवेज लाईज बिटवीन द वेपर प्रेशर ऑफ प्युअर कंपोनंट्स. या ग्राफमध्ये आपण पेज नंबर 32वर जो ग्राफ पाहिला आहे त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं आहे की वेपर प्रेशर जे आयडियल सोल्युशनचं आहे हे ऑलवेज लाईज बिटवीन द वेपर प्रेशर ऑफ प्युअर कंपोनंट्स. या ठिकाणी आपण आयडियल सोल्युशनचा हा जो ग्राफ घेतलेला आहे याच्यामध्ये हे जे सोल्युशन आहे P1 अँड P2, दिस इज लाईज ऑलवेज बिटवीन द वेपर प्रेशर ऑफ 2 कंपोनंट्स, मीन्स P1 अँड P2. त्याच्यानंतर द परफेक्टली आयडियल सोल्युशन्स आर अनकॉमन. परफेक्टली आयडियल सोल्युशन्स आपण तयार करू शकत नाही, अनकॉमन्स आहेत ते. अँड सोल्युशन्स सच ॲज बेन्झिन आणि टोलूनचं सोल्युशन जर आपण तयार केलं तर दे बिहेव नियरली लाईक आयडियल सोल्युशन. इट इज नॉट परफेक्टली आयडियल, इट इज बिहेव नियरली लाईक द आयडियल सोल्युशन ऑफ बेन्झिन अँड टोलिन. त्याच्यानंतर घेणार आपण व्हॉट आर द नॉन आयडियल सोल्युशन्स. The solutions which do not obey the solution laws are called as non-ideal solution. जे सोल्युशन लॉ ओबे करत नाहीत त्यांना म्हणायचं नॉन आयडियल सोल्युशन्स. त्यांच्या प्रॉपर्टीज आपल्याला घ्यायच्या. दे डू नॉट ओबे रोल्स लॉ ओव्हर द एंटायर रेंज ऑफ कॉन्सन्ट्रेशन. रोल्स लॉ ओबे करत नाहीत. सेकंड, द वेपर प्रेशर्स ऑफ दिस सोल्युशन्स कॅन बी हायर ऑर लोअर दॅन दोज ऑफ द प्युअर कंपोनंट्स. ते सोल्युशन्स ज्या 2 कंपोनंट्सपासनं बनलेले आहेत त्या कंपोनंट्सपेक्षा यांचे ह्या सोल्युशन्सचे वेपर प्रेशर एकतर कमी असतात किंवा जास्त असतात. द वेपर प्रेशर्स ऑफ दिस सोल्युशन्स कॅन बी हायर ऑर लोअर दॅन दोज ऑफ द प्युअर कंपोनंट्स. थर्ड प्रॉपर्टी आहे डेव्हिएशन फ्रॉम द रोल्स लॉ. डेव्हिएशन कसं होतं यांचं रोल्स लॉपासनं, म्हणजे ते रोल्स लॉ ओबे करत नाहीत. दीज सोल्युशन्स शो 2 टाईप्स ऑफ डेव्हिएशन फ्रॉम द रोल्स लॉ. फर्स्ट डेव्हिएशन इज कॉल्ड पॉझिटिव्ह डेव्हिएशन फ्रॉम द रोल्स लॉ अँड सेकंड इज कॉल्ड निगेटिव्ह डेव्हिएशन फ्रॉम द रोल्स लॉ. Positive deviations from the Raoult's law, the solutions in which solute solvent interactions are weaker. सोल्युशन्स तयार करताना ज्या सोल्यूट सॉल्वंटमध्ये इंटरॅक्शन्स होतात ते जर विकर असतील, दॅट दोज बिटवीन सोल्यूट अँड सॉल्वंट इंटरॅक्शन्स. सोल्युशन्स तयार होताना 3 टाईप्सच्या इंटरॅक्शन होतात, सोल्यूट सॉल्वंट आणि सोल्यूट सॉल्वंट. त्यामधली जी सोल्यूट आणि सॉल्वंटमध्ये इंटरॅक्शन्स आहे त्या जर विकर असतील दॅन दोज बिटवीन द सोल्यूट अँड solvent interactions, such solutions they exhibit the positive deviation. The vapor pressure of such solutions are higher than those of the pure components. अशा सोल्युशन्सचे वेपर प्रेशर्स हे जास्त असतात त्यांच्या
प्युअर कंपोनंटपेक्षा. आणि पण म्हणतो पॉझिटिव्ह. म्हणून असे सोल्युशन्स जे आहेत ते कोणते डेव्हिएशन्स एक्झिबिट करतात? पॉझिटिव्ह डेव्हिएशन्स. हा ग्राफ पहा, पेज नंबर 33 वरचा हा ग्राफ आहे. पॉझिटिव्ह डेव्हिएशन्स फ्रॉम रोल्स लॉ. हे जे वेपर प्रेशर आहे हे कंपोनंट एक कंपोनंटचं आहे, ज्याला वेपर प्रेशर म्हणले आपण P1, आणि हे P2 वेपर प्रेशर आहे दुसऱ्या कंपोनंटचं. पण हे जे वेपर प्रेशर दाखवले हे वेपर प्रेशर आहे सोल्युशनचं वेपर प्रेशर, जे की P1 आणि P2 पेक्षा कसं आहे? जास्त आहे. लक्षात, जास्त हे आपण कशाने डिनोट करतो? पॉझिटिव्हने. म्हणून ह्याला म्हणलेलं आहे पॉझिटिव्ह डेव्हिएशन फ्रॉम रोल्सला. दोन्ही कंपोनंट्सपेक्षा P1 आणि P2 दोन्ही कंपोनंट जे आहेत A1 आणि A2 त्यांचे जे प्रेशर्स आहेत P1 आणि P2 वेपर प्रेशर्स त्यांच्यापेक्षा सोल्युशनचं वेपर प्रेशर हे जास्त असते. म्हणून ह्या डेव्हिएशनला म्हणतात पॉझिटिव्ह डेव्हिएशन्स फ्रॉम रोल्स लॉ. त्याचं एक्झाम्पल जे आहे थर्ड पॉईंटमध्ये आपण घेणार आहोत. एक्झाम्पल, सोल्युशन्स ऑफ इथेनॉल अँड ॲसिटोन, solutions of carbon disulfide and acetone. These solutions show positive deviations from the Raoult's law. This is about the positive deviation. Second point घेणार आपण negative deviations from Raoult's law. या निगेटिव्ह डेव्हिएशनमध्ये जे आहे की नॉन आयडियल सोल्युशनचे जे वेपर प्रेशर आहे हे दोन्ही कंपोनंट्सपेक्षा कमी येते, आणि कमी हे आपण निगेटिव्ह साईनने दाखवतो, म्हणून त्याला म्हणले निगेटिव्ह डेव्हिएशन्स फ्रॉम द Raoult's law. The solutions in which solute-solvent interactions are stronger, त्या ठिकाणी होतं इंटरॅक्शन्स विकर होतं, दॅन दोज बिटवीन solute-solute अँड solvent-solvent interactions, they exhibit the negative deviations. The vapor pressures of such solutions are lower than those of the pure components as shown in figure. फिगरमध्ये पाहूयात आपण. आणि एक्झाम्पल आहे त्याचं सोल्युशन ऑफ फिनॉल अँड ॲनिलिन. फिनॉल आणि ॲनिलिनचं सोल्युशन किंवा क्लोरोफॉर्म आणि ॲसिटेनचं सोल्युशन जर आपण तयार केलं तर दे शोज द डेव्हिएशन्स फ्रॉम द रोल्स लॉ. निगेटिव्ह डेव्हिएशन्स फ्रॉम द रोल्स लॉ. हे ग्राफ आहे 33 पेजवर निगेटिव्ह डेव्हिएशनचा. याच्यामध्ये पार्शियल प्रेशर P1 आणि पार्शियल प्रेशर P2 ह्यांच्या प्रेशरपेक्षा सोल्युशनचं व्हेपर प्रेशर जे आहे ते कमी आहे. हे पार्शियल प्रेशर आहे P1 एका कंपोनंटचं, P2 एका कंपोनंटचं आहे, पण हे जे पार्शियल प्रेशर दाखवले सोल्युशनचं ह्या दोन्ही प्रेशरपेक्षा कमी आहे, आणि कमी हे आपण कोणत्या सिम्बॉलने दाखवतो? निगेटिव्ह सिम्बॉलने. म्हणून असे सोल्युशन्स हे कोणते डेव्हिएशन्स दाखवतात? निगेटिव्ह डेव्हिएशन्स फ्रॉम द रोल्स लॉ. त्याच्यामध्ये आपण एक्झाम्पल कोणतं घेतलं होतं? फिनॉल, ॲनिलिन आणि क्लोरोफॉर्म आणि ॲसिटोन. त्याच्यानंतरचा जो पॉईंट आहे तो आहे कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीज ऑफ नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्युशन्स. कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीज आपण नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्युशन्सचाच अभ्यास करणार आहोत, किंवा त्या नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्युशन्सच कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीज एक्झिबिट करतात. नॉन इलेक्ट्रोलाइटमध्ये ज्यांच्यामधनं असे सोल्युशन्स ज्यांच्यामधनं इलेक्ट्रिसिटी पास होत नाही, किंवा ते सोल्युशन्स आयोनाइज होत नाहीत, आयन्स तयार होत नाहीत, म्हणून ते इलेक्ट्रिक करंट पास करू शकत नाहीत, त्यांना म्हणतो आपण नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्युशन्स. डेफिनेशन आहे त्याची, कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीची डेफिनेशन आहे. The physical properties of solutions that depends on the number of solute particles. हा शब्द याच्यामध्ये महत्त्वाचा आहे. सोल्यूट पार्टिकल्सच्या नंबर्सवर ह्या प्रॉपर्टीज डिपेंड असतात. इन द सोल्युशन्स अँड नॉट ऑन देअर नेचर आर कॉल्ड कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीज. सोल्यूट्सचे नेचर काय आहेत त्याच्याशी संबंध नाही, फक्त अशा ह्या फिजिकल प्रॉपर्टीज आहेत सोल्युशनच्या दॅट डिपेंड्स ओनली ऑन द नंबर ऑफ सोल्यूट पार्टिकल्स प्रेझेंट इन सोल्युशन अँड नॉट ऑन देअर नेचर आर कॉल्ड द colligative properties. There are 4 types of colligative properties in our syllabus. Number 1 is vapor pressure lowering, that is denoted by the symbol delta P. Second, boiling point elevation, it is denoted by symbol delta TB. Freezing point depression, denoted by delta TF. And fourth colligative property is osmotic pressure, that is denoted by symbol pi. अशा ह्या 4 colligative properties आहेत. वेपर प्रेशर लोअरिंग डेल्टा P, बॉइलिंग पॉइंट एलिव्हेशन डेल्टा TB, फ्रीजिंग पॉइंट डिप्रेशन डेल्टा TF, and osmotic pressure pi. While dealing with colligative properties of non-electrolyte solutions, the relatively dilute solutions with concentrations less than or equal to 0.2 molar are considered. जेव्हा आपण या कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीचा अभ्यास करू तेव्हा व्हेरी डायल्यूट सोल्युशन्स जे असतात त्यांचे कॉन्सन्ट्रेशन्स एकतर 0.2 मोलारचे असले पाहिजे किंवा त्यांच्यापेक्षा कमी कॉन्सन्ट्रेशनचे सोल्युशन्स असले पाहिजे.
अशाच डायल्यूट सोल्युशन्सच्या कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीचा आपल्याला व्यवस्थितपणे अभ्यास करता येतो. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत पहिली कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी, वेपर प्रेशर लोवरिंग. पण वेपर प्रेशर लोवरिंगच्या अगोदर आपल्याला घ्यायचं आहे व्हॉट इज द मिनिंग ऑफ वेपर प्रेशर, किंवा लिक्विड्स हे वेपर प्रेशर कसे तयार करतात. हा पॉईंट आपल्या पुस्तकामध्ये तेवढा व्यवस्थित दिलेला नाही. 12वीचं जे जुनं पुस्तक आहे त्या पुस्तकातनं आपण हा पॉईंट समजून घेऊयात. याच्यामध्ये दिलेलं आहे पहा, वेपर प्रेशर लिक्विड्सचे कसे तयार होतात. लिक्विडचे वेपर प्रेशर, सगळे लिक्विड जे आहेत, ऑल लिक्विड्स दे एक्झिबिट द टेंडन्सी ऑफ इव्हॅपरेशन. प्रत्येक लिक्विड हे इव्हॅपरेट होते. इफ द इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन आर वीक, द लिक्विड्स इव्हॅपरेट रेडिली अँड आर कॉल्ड होलाटाईल लिक्विड्स. होलाटाईल लिक्विड्स हे 2 टाईप्सचे आहेत, होलाटाईल आणि नॉन होलाटाईल. होलाटाईल लिक्विड्स कोणाला म्हणायचं, ज्यांच्यामधले इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन हे वीक असतात, ते लिक्विड्स इझिली इव्हॅपरेट होतात, त्यांना आपण होलाटाईल लिक्विड्स म्हणून. इथाइल ॲसिटेट एक्झाम्पल आहे त्याचे, इथाइल अल्कोहोल, ॲसिटोन, दे आर सच होलाटाईल लिक्विड्स. आणि ज्यांच्यामधले इंटरमॉलिक्युलर फोर्सेस हे स्ट्रॉंग असतात, स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन प्रेझेंट असतात, त्यांना म्हणतो आपण लुब्रिकेटिंग ऑइल्स. दे आर स्लाइटली होलाटाईल. द गॅसियस स्टेट ऑफ अ सबस्टन्स इज कॉल्ड वेपर. कोणत्याही सबस्टन्सची जी गॅसियस स्टेट असते, गॅस स्टेट असते, त्याला आपण काय म्हणतो, त्याची वेपर स्टेट. या ठिकाणी तुम्हाला 2 फिगर दाखवलेले आहेत. पहिली फिगर आहे ज्याच्यामध्ये फक्त सॉल्वंट्सचे मॉलिक्युल्स आहेत, ओपन कंटेनरमध्ये घेतलेले आहेत. ओपन कंटेनर म्हणजे ज्या ठिकाणी कंटेनरला आपण क्लोज केलेलं नाही, ओपन कंटेनर आहे. हे मॉलिक्युल्स दाखवलेले आहेत. इथं या ठिकाणी लिक्विड आहे, हे गॅसेसचे मॉलिक्युल, हे लिक्विड्स जे वेपराईज झालेत, वेपर स्टेटमधले म्हणजे गॅसियस स्टेट आहे त्या लिक्विडची, वेपराईज आहेत. हे गॅस मॉलिक्युल्स वेपर फॉर्ममध्ये कंटेनरच्या बाहेर पडलेले दाखवलेत. या ठिकाणी फक्त वेपरायझेशन प्रोसेस होते. पण या ठिकाणी जर त्या कंटेनरला आपण एक कॉर्क लावला म्हणजे त्याला काय केलं, क्लोज केलं, आपण टाईटली क्लोज केलं, तर या ठिकाणी काय होते, हा लिक्विडचे जे वेपर फेजमधले मॉलिक्युल्स आहेत हे या कंटेनरमधनं बाहेर पडणार नाहीत. म्हणजेच बॅकवर्ड प्रोसेस होते कंडेन्सेशनची, फॉरवर्ड प्रोसेस होते वेपरायझेशन आणि बॅकवर्ड प्रोसेस होते कंडेन्सेशनची. म्हणजे यांचं टेम्परेचर कमी झालं की ते कंडेन्स होतात, म्हणजे थंड होतात त्या वाफा, आणि परत लिक्विडच्या फॉर्ममध्ये काय होतात, त्याच कंटेनरमध्ये लिक्विडच्या फॉर्ममध्ये परत सेटल डाऊन होतात बॉटमला. या ठिकाणी सॉल्वंट इन क्लोज कंटेनर अंडरगोईंग इव्हॅपरेशन अँड कंडेन्सेशन दोन्ही प्रोसेस होतात. या ठिकाणी दोन्हीही प्रोसेस होतात, फॉरवर्ड आणि बॅकवर्ड, म्हणून तिथे एक इक्विलिब्रियम तयार होते त्यांची वेपर फेज आणि लिक्विड फेजमध्ये. आणि वेपर फेजमधले जे लिक्विडचे, होलाटाईल लिक्विडचे जे मॉलिक्युल्स आहेत ते एक प्रेशर तयार करतात ओव्हर द लिक्विड, अँड दॅट प्रेशर इज कॉल्ड वेपर प्रेशर. त्याची डेफिनेशन या ठिकाणी दिलेली आहे बघा. द प्रेशर एक्झर्टेड बाय द गॅसियस स्टेट ऑफ सबस्टन्स. प्रेशर, असं प्रेशर जे एक्झर्ट केलेलं आहे गॅसियस स्टेट ऑफ सबस्टन्सने. सबस्टन्स जेव्हा गॅसियस स्टेटमध्ये असतो म्हणजे वेपर स्टेटमध्ये, तेव्हा त्याने निर्माण केलेलं प्रेशर, व्हेन इट इज इन इक्विलिब्रियम विथ इट्स सॉलिड ऑर लिक्विड फेज. जेव्हा तो त्याच्या सॉलिड किंवा लिक्विडशी कसा असतो, इक्विलिब्रियममध्ये असतो, तेव्हा त्याने तयार केलेलं जे प्रेशर आहे त्याला काय म्हणायचं, वेपर प्रेशर. आता आपल्या पुस्तकामध्ये जे दिलेलं आहे वेपर प्रेशरबद्दल ते घेऊयात आपण. व्हेन अ लिक्विड इज इन अ क्लोज कंटेनर इज इन इक्विलिब्रियम विथ इट्स वेपर. जेव्हा लिक्विड हा क्लोज कंटेनरमधला लिक्विड हा त्याच्या वेपर स्टेटसोबत कसा असतो, इक्विलिब्रियममध्ये असतो. द प्रेशर एक्झर्टेड बाय द वेपर ऑन द लिक्विड इज इट्स वेपर प्रेशर. तेव्हा त्या वेपरने निर्माण केलेले जे प्रेशर आहे ऑन द लिक्विड स्टेट इज कॉल्ड इट्स वेपर फेज और वेपर प्रेशर. हे झालं वेपर प्रेशरबद्दल. पण लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर कसं होते, एक्सपेरिमेंट्स हॅव शोन दॅट वेन अ नॉन होलाटाईल और नॉन आयोजेबल सॉलिड इज डिझॉल्व्ड इन अ लिक्विड सॉल्वंट, द वेपर प्रेशर ऑफ द सोल्युशन इज लोअर दॅन दॅट ऑफ द प्युअर सॉल्वंट. जेव्हा वेपर प्रेशर सोल्युशनचा आपण पाहतो की सोल्युशनमध्ये आपण एखादा नॉन होलाटाईल सोल्यूट ॲड करतो, तेव्हा त्या सॉल्वंटचं, प्युअर सॉल्वंटचं वेपर प्रेशर काय होते, लोअर होते किंवा डिक्रीज होते. इन अदर वर्ड्स, द वेपर प्रेशर ऑफ अ सॉल्वंट इज लोअर्ड बाय डिझॉल्विंग अ नॉन होलाटाईल सोल्यूट इन टू इट. व्हेन अ सोल्यूट इज नॉन होलाटाईल इट डज नॉट कॉन्ट्रीब्यूट टू द वेपर प्रेशर अबाउट द सोल्युशन. होलाटाईल सोल्यूट कसा ॲड केला आपण, नॉन होलाटाईल. नॉन होलाटाईल असल्यामुळे तो वेपराईज होणार नाही, आणि वेपराईज होणार नाही म्हणजेच त्याचे जे वेपर प्रेशर आहे हे कॉन्ट्रीब्यूट होणार नाही टू द
the vapor pressure of non-volatile does not contribute to the vapor pressure above the solution. Therefore, the vapor pressure of solution is equal to the vapor pressure of only pure solvent above the solution. म्हणजेच त्या सोल्युशनचं जे काय वेपर प्रेशर असेल ते वेपर प्रेशर म्हणजेच त्या सोल्युशनमध्ये प्रेझेंट असणाऱ्या सॉल्वंटच्या वेपर प्रेशर बरोबर असेल, कारण त्यामध्ये ॲड केलेला जो सोल्यूट आहे तो नॉन व्होलाटाईल आहे आणि त्याचं वेपर प्रेशर हे त्या ठिकाणी कॉन्ट्रीब्यूट होणार नाही. त्याच्यामुळं सोल्युशनचं जे वेपर प्रेशर असेल ते वेपर प्रेशर म्हणजेच त्या प्युअर सॉल्वंटचं वेपर प्रेशर असेल. If P01 is the vapor pressure of pure solvent and P1 is the vapor pressure of solvent above the solution, or P1 is the vapor pressure of solution असं सुद्धा आपण म्हणू शकतो, then P1 is less than P01. वेपर प्रेशर P01 म्हणजे प्युअर सॉल्वंटचं वेपर प्रेशर कसं असेल, जास्त असेल, आणि P1चं वेपर प्रेशर कमी असेल. देअरफॉर द वेपर प्रेशर लोवरिंग आपण कसं घेऊ शकतो, डेल्टा P इज इक्वल टू P01 मायनस P.